सध्या गोव्याला आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सव चालू आहे आणि त्या निमित्ताने वेगवेगळे सिनेमा इकडे आहेत आणि आज आमच्याबरोबर अशीच एक टीम आहे जी महाराष्ट्रात ज्यांनी गोंधळ सध्याला घातलेला आहे. गोंधळ सिनेमाचे आमच्याबरोबर कास्ट आणि क्रू मेंबर्स आमच्याबरोबर सोबत आहे. जाणून घेऊया की हा सिनेमा कसा आहे, का केला आणि या सिनेमाबद्दल लोकांच्या प्रतिक्रिया कशा आहेत. सर, तुमचं स्वागत आहे सर आमच्या गोव्याला. आणि इफीला तुम्ही आहात, कसं वाटतंय इंडियन पॅनोरामामध्ये फिल्म सिलेक्ट झालेली? इंडियन पॅनोरामामध्ये म्हणजे सुरुवातीला ज्यावेळेस त्याचा ईमेल आला त्याचं ते अनबिलिव्हेबल होतं, कारण इंडियन पॅनोरामा इटसेल्फ इट्स अ ग्रेट प्रेस्टिजियस फेस्टिवल फॉर मतलब भारतामध्ये सर्वात प्रेस्टिजियस फेस्टिवल आहे आणि पूर्ण जगभरातून फिल्म तिथे येतात आणि त्याच्यामध्ये सर्वोच्च कॉम्पिटिशन म्हणजे मेन कॉम्पिटिशनमध्ये फिल्म सिलेक्ट होणं हे सर्व टीमसाठी अभिमानाची गोष्ट आहे. आणि मग ते सर्व जसं ते मेल आला त्याच्यानंतर मग ते थोड्या वेळात 2-3 तास तर मी पटापट मेसेज टाकले ग्रुपवरती. पण पुढच्या दोन दिवसभर जे काही आमचे गेल्या 2 वर्षातले एफर्ट्स सर्व डोळ्यासमोर येत होते. लोकांची म्हणजे सर्व ॲक्टर्सचे रात्रभर जागणं, ते पेशन्स ठेवणं आणि माझ्या सांगण्यानुसार ते त्यानुसार ॲक्टिव्हिटी करणं. आय डोंट नो कोणाच्या मनात प्रश्न आला असेल की नाही, तर बोलत नसतील ते हे काय चाललंय, काय करतात ते. पण कुठेतरी डाऊट होतं. पण ज्यावेळेस ती तुमची इंडियन पॅनोरामासाठी फिल्म सिलेक्ट होते त्यावेळेस काहीतरी आपण वस्तू बनवली जी इंडियन पॅनोरामामध्ये सिलेक्ट होते. इट्स अ ग्रेट अवॉर्ड बाय सिलेक्टिंग आवर फिल्म इन मेन कॉम्पिटिशन. आणि सर्वच म्हणजे किशोर सरांपासून सर्वच टीमने, किशोर सरांची एनर्जी एवढी होती की सर्वांचीच एनर्जी तेवढीच होती आणि त्याच्यामुळे माझी पण एनर्जी कदाचित जास्त होती. आणि याच्या पाठीमागे सर्वच जण आमचे टीम मेंबर येऊ शकले नाही, बरेचसे त्यांच्या प्री ऑक्युपाईड असल्यामुळे त्याच्यामुळे ते इकडे येऊ शकले नाही. पण शेवटी काय सर्व सिनेमा बनवण्यासाठीच पॅशनेट आहेत आणि पॅशनेट आहेत म्हणूनच त्यांची फिल्म इकडे सिलेक्ट झाली आहे. सो बेसिकली इट्स अ कम्प्लिटली टीम एफर्ट्स आणि काहीतरी सिलेक्शन आफ्टर सिलेक्शन दिस फिल्म इन इफी एक भन्नाट अशी भावना आहे, एक प्राऊड वाटतंय टीमसाठी, सो एफर्ट्ससाठी. सो थँक्स. आणि ही फिल्म जी आहे तुम्हाला नक्कीच काहीतरी आगळीवेगळी फिल्म आहे, फार रॉ आहे, फोकलोअरची फिल्म आहे. तुम्हाला याच्यामध्ये थ्रिल आहे, ट्विस्ट आहे, टर्न्स आहेत आणि तुम्ही फिल्म डेफिनेटली गोइंग टू एन्जॉय. सर, एकच शेवटचा प्रश्न की ज्या हल्लीच्या काळात आपण बघतो की फोकलोअर म्हणा किंवा जे लोकल स्टोरीज आहेत हे रिजनल सिनेमा करायला लागले आणि त्यामुळे लोकांचा प्रतिसाद पण त्याला चांगला मिळतोय. दशावतार म्हण किंवा कांतारा म्हण ह्यासारख्या फिल्मसुद्धा आज आपण बघतो की लोकांना आवडायला लागले. सो ही स्टोरी तुम्हाला का करावीशी वाटली गोंधळ? 2017ला मी कान्समध्ये होतो. त्यावेळेस कान्समध्ये मला हे लक्षात आलं की भारतातले ज्या फिल्म्स येतात त्या फिल्म्सकडे फक्त पॉवर्टी फिल्म्स किंवा बिलो बिलो फिल्म्स अशा एक्सपिरियन्सने बघितलं जातं. तिकडचे जे आउटसायडर्स ॲब्रॉडचे जे लोक आहेत. सो मला असं वाटलं की आपल्याकडे पण रिच कल्चर आहे आणि ते रिच कल्चर आपल्या बऱ्याच भागांमधून आहे. तर आपल्या स्वतःच्या कल्चरपासून आपण स्टार्ट करून ते फार रिच आहे आणि आपल्याकडे रिच कम्युनिटी आहे. सो ते आपण भारतात एक ऑलरेडी पूर्ण जगाचं नेतृत्व करतो आहे. पूर्ण जग भारताकडे नेतृत्वाच्या अपेक्षेने बघतं आहे आणि अशातच आपल्या फिल्मसुद्धा तेवढेच रिच आहेत. आपले कल्चर कस्टमसुद्धा तेवढेच रिच आहे आणि म्हणून अशा प्रकारची फिल्म म्हणून आपल्याला अभिमानाने जगापुढे मांडता यावी या हिशोबाने आम्ही गोंधळची निर्मिती केलेली आहे. खरंच सर, तुमचं ही प्रतिक्रिया ऐकून चांगलं वाटलं आणि तुमच्या वाटचालीसाठी शुभेच्छा तुम्हाला. मॅम, तुम्ही या फिल्मचे प्रोड्युसर आहात बरोबर? को प्रोड्युसर आहे. ओके. सो काय रिॲक्शन आहे फिल्मबद्दल आणि लोकांच्या रिस्पॉन्स, प्रतिक्रिया, लोकांनी जो त्या फिल्मला उचलून धरलेला आहे त्याविषयी काय सांगा? ॲक्च्युली ही जी फिल्म आहे ही मातीशी जुडलेली फिल्म असल्यामुळेच ती लोकांना कनेक्ट होते असं मला वाटतं. आणि या फिल्म थ्रू प्रत्येकजण आपले इमोशन्स त्या रिच्युअल्स जगतायत असं मला वाटतं. त्यामुळे त्यांचा असा प्रतिसाद येतोय आणि ते आपण सगळेच बघतोय की लोकांना ती फिल्म तेवढ्याच आत्मीयतेने जी बनवली आहे ती तशीच आवडती आहे आणि ते त्याला तसाच प्रतिसाद पण देत आहेत. थँक्यू. सर, तुम्ही दरवर्षी इफीला येतात. ह्यावर्षी तुमची स्वतःची फिल्म, मागच्या वर्षी देखील तुमची फिल्म होती, यावर्षी सुद्धा आहे. सो तुमचा या फिल्ममध्ये रोल आहे, सपोर्टिंग रोल आहे. सो त्याविषयी काय सांगेल? या फिल्ममधलं प्रत्येकाचं कॅरेक्टर खूप महत्त्वाचं आहे. प्रत्येकाचा रोल खूप छोटा आणि खूप मोठा असं काही नाही आहे आणि प्रत्येक रोलला इतकं परफेक्ट वजन दिलेलं आहे रायटरने आणि डायरेक्टरने. त्यामुळे कोणाचाही रोल मोठा नाही आणि कोणाचा रोल छोटा नाही आणि प्रत्येकानं आपलं काम इतकं प्रामाणिकपणे केलेलं आहे. त्याच्यामुळे एक कम्प्लीट फिल्म एक्सपिरियन्स आपल्याला अनुभवायला मिळतो असं मला वाटतं. सर, तुमची प्रतिक्रिया या फिल्मबद्दल काय आहे?
माझी पहिलीच फिल्म आहे ही आणि ती आता इफ्फीला स्क्रीनिंग होते त्याच्यामुळे आम्ही सगळेच खूप एक्सायटेड आहोत आणि लोकांच्या प्रतिक्रिया जाणून घेण्यासाठी उत्सुक आहोत आम्ही सगळे. आणि आपल्या मातीशी जोडलेली, परंपरेशी जोडलेली, महाराष्ट्राच्या एका रिच कल्चरशी जोडलेली ही गोष्ट आहे आणि ती सगळ्यांना महाराष्ट्रात तरी आवडते. आता बघूया इथल्या ऑडियन्सला आवडते की नाही. माझ्यासोबत आहे अनुज प्रभू, जे इकडचे गोव्याचे मातीतले आमचे ॲक्टर आहे. अनुज प्रभू, तुमचं स्वागत आहे गोव्याला. तुम्ही अनेक फिल्म एवढी वर्ष तुम्ही बाहेर म्हणजे पडद्यासमोरून बघितली, आज तुम्ही पडद्यावर आहात. काय वाटतंय, लोकांच्या प्रतिक्रिया तुम्हाला कशा? खूप भारी वाटतंय. फिल्म रिलीज झाली 14 नोव्हेंबरला. त्यानंतरपासून आम्ही फिरतोय सगळीकडे. बऱ्याचदा आम्ही म्हणजे पुण्यातही हल्ली गेलो होतो आत्ता शनिवारी आणि अमेझिंग रिस्पॉन्स होता. लोकांना आवडते आहे फिल्म. लोकांना काय म्हणूयात ऑन द एज ऑफ द सीट ठेवते. त्यांना एक्साईट करते. त्यांना वाटते की काहीतरी आम्ही नवीन पाहिलं आहे. ज्या फ्रेम्स आहेत, ज्या इमेजेस आहेत, अशा आम्ही आधी पाहिल्या नाहीत. असा गोंधळ सिनेमा थ्रू आम्ही कधी पाहिला नाही. सो एक्साईट करते फिल्म आणि खूप चांगल्या प्रतिक्रिया आहेत. म्हणजे इवन मेसेजेस जे येत आहेत लोकांचे ते खूप चांगले आहेत. लोकांना सगळे कॅरेक्टर्स, नॉट ओन्ली माइंड, सगळे कॅरेक्टर्स आवडत आहेत. जो वाईट आहे त्याच्याबद्दल वाईट वाटतंय, म्हणजे सिंपती आहे त्याला सिंपती देत आहेत. जो काय म्हणूयात राग येतोय काही कॅरेक्टर्सचा, काही कॅरेक्टरबद्दल काही कॅरेक्टर्स रिलेट होत आहेत. हे सगळं होतं आहे. त्यामुळे आय थिंक एक कम्प्लीट सिनेमॅटिक एक्सपिरियन्स दिलेला आहे संतोष डावकर सरांनी. आणि तो इथे आज इफ्फीचा ऑडियन्स, जो म्हणजे फक्त गोव्यातला नाही जगातला ऑडियन्स आहे, जगावरून येतोय, तो बघतोय. त्यामुळे आय एम व्हेरी एक्सायटेड. थँक्यू सर. थँक्यू. मॅम, तुमच्या रोलबद्दल तुम्ही काय सांगा? हाय. सो मी सुमनचा कॅरेक्टर प्ले करते आणि इट्स नॉट एव्हरी डे दॅट यू कम अक्रॉस अ कॅरेक्टर विच इज लेड, स्पेशली फिमेल ड्रिवन कॅरेक्टर्स. कारण खूप लेयर्स आहे आणि खूप ग्रे कॅरेक्टर आहे. तर मी जास्त बोलणार नाही कारण खूप सरप्राइजेस आहे फिल्ममध्ये. सो प्लीज वॉच द फिल्म. पण मी हे बोलू शकते की सुमन हिरो आहे आणि विलन पण आहे. म्हणजे जेव्हा आपण ॲक्टिंगमध्ये आम्हाला आम्ही वी आर थॉट अबाउट रामगुण आणि रावणगुण. तर जे ते इंडिव्हिज्युअलमध्ये असतं, आय थिंक सुमन हॅज बोथ. आणि तेच आमच्या डिरेक्टर रायटरनी दॅट्स हाऊ ही हॅज रिटन द कॅरेक्टर. अँड इट्स जस्ट आय लव्ह फ्लॉड कॅरेक्टर्स. कारण नॉट एव्हरी वन इज परफेक्ट आणि शी इज नॉट परफेक्ट, बट शी इज फ्लॉड. अँड वॉच हर इन गोंधळ. काय सांगाल या फिल्मविषयी? आणि अनेक चित्रपटामध्ये तुला आपण पाहिलं आहे, सिरियलमध्ये पाहिलं आहे. या पिक्चरची तुला का आवडली स्टोरी? बेसिकली माझ्या बाबतीत एक थोडा वेगळाच किस्सा घडला होता. मी याची लुक टेस्ट दिली होती वेगळ्या कॅरेक्टरची आणि ती लुक टेस्ट बघितल्यानंतर सरांनी मला जे कॅरेक्टर मी आत्ता प्ले केलेलं आहे आनंद नावाचं, ते कॅरेक्टर मला विचारलं आणि त्यांनी मला अख्खी स्क्रिप्ट नरेट केली. आणि द वे ही हॅज नरेटेड द होल स्क्रिप्ट, तेव्हा नाही म्हणण्याचा प्रश्नच नव्हता. तत्क्षणी मी सांगितलं की येस, आपण ही फिल्म करूया. आणि खूप कमाल अनुभव होता आमच्या सगळ्यांचा. सलग आम्ही मॅक्झिमम शूट आम्ही नाईटला केलेला आहे आणि इतका मोठा सेटअप, सगळे HODs, इलाईराजांसारखं म्युझिक ज्या त्यांनी केलं आहे. त्याच्यानंतर सचिन लोवलेकर, श्रीकांत देसाई, त्याच्यानंतर JD आत्ता मगाशी होते इथे ते म्हणा, किंवा अमलेंदू चौधरी यांच्यासारखे DOP. सो सगळे कलाकार, किशोर सर इतके सिनियर ॲक्टर. सो खूप कमाल एक पॉझिटिव्ह एनर्जी असायची. आणि मुळात कसं होतं की एखादं प्रोजेक्ट येतं ते स्वतःचं एक नशीब घेऊन जन्माला येतं. सो हे प्रोजेक्ट खूप उत्तम नशीब घेऊन जन्माला आलं आहे असं मी म्हणेन. आणि त्याचं सगळं श्रेय ह्या जन्मदाते हे आहेत त्या सगळ्या गोष्टीचे. त्यामुळे क्रेडिट गोज टू सर. कारण त्यांच्या एवढं पॅशनेट व्यक्तिमत्व किंवा मी कधीच कुठली व्यक्ती बघितली नाही आजपर्यंत. फार फार कमाल त्यांनी, आपण म्हणूनच तर कॅप्टन ऑफ द शिप म्हटलं जातं, तर ती उपमा किंवा ती टर्म त्यांच्यासाठी करेक्ट लागू आहे. सो क्रेडिट गोज टू हिम. थँक्यू सर. थँक्यू. सो लेट्स होप तुम्हाला आमची फिल्म आवडेल.